नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील 288 मतदारसंघाच्या निवडणूक प्रमुखांच्या नियुक्त्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केल्यात. कुडाळ मालवण मतदारसंघासाठी निलेश राणे, कणकवलीसाठी मनोज रावराणे तर सावंतवाडी मतदारसंघासाठी जिल्हाध्यक्ष राजन तेली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मालवण तालुक्यातील देवबाग संगम समुद्रकिनारी गणेश तांडेल यांना आढळून आलेला वेल माशाची उलटी सदृश्य पदार्थ येथील वनविभागाच्या ताब्यात देण्यात आलाय. सुमारे 7 किलो 900 ग्रॅम वजनाचे हे गट्टे वनविभागानं ताब्यात घेतले. हा नेमका काय पदार्थ आहे याच्या तपासणीसाठी नागपूर येथील न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहे. बांदा येथील कट्टा कॉर्नर सर्कलवर दुचाकी व ट्रक यांच्यात अपघात होऊन दुचाकीच्या मागे बसलेल्या सुहासिनी काशीनाथ गवस या जखमी झाल्यात. ही घटना काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यांच्यावर बांधा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी निलेश राणे यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत देखील करू नये, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही असा इशारा भाजपचे कुडाळ तालुकाध्यक्ष दादा साईल यांनी दिलाय. कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये पॉवर टिलर आणि पॉवर विडर या यंत्राची लॉटरी जून-जुलै महिन्यापर्यंत न काढल्यास शिवसेना आंदोलन छेडणार असल्याचा इशारा आमदार वैभव नाईक आणि जिल्हाप्रमुख सतीश सावंत यांनी दिला. शरद पवार यांच्यावरील ट्विट प्रकरणी निलेश राणेंसह भाजपने महाराष्ट्राची व राष्ट्रवादीची जाहीर माफी मागावी अशी मागणी राष्ट्रवादीचे राज्य मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी केली आहे. गोव्यात जाताना आंबोली घाटात 30 मे रोजी सशस्त्र टोळी करून लुटण्याचा प्रयत्न झाल्याची अफवा सोशल मीडियावरून पसरवली जाते. याबाबतचं वृत्त प्रसिद्ध झाल्याचं कात्रणही फिरवलं जाते. या प्रकरणानं आंबोलीची होणारी बदनामी थांबवावी व याला जबाबदार असणाऱ्यांना शोधण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. तिलारी प्रकल्पामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या 12 स्थानिक कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली आहे. एकीकडे त्यांना 1 जून पासून कामावरून कमी करण्यात आले, तर दुसरीकडे त्यांचं 3 महिन्यांचं वेतन त्यांना देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. सिंधुदुर्गातील अनेक तरुण उद्योजक यंदा वटपौर्णिमेला शेकडो फणस घेऊन मांडूपकडे गेले, पण यंदा उष्णतेचं प्रमाण अधिक असल्यानं त्याचा परिणाम फणस फळावर झाला. त्यामुळे व्यापारी वर्गाला आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या बिपरजॉय वादळाचा प्रभाव बुधवारी दुपारी भरतीच्या वेळी जाणवला होता. मात्र बुधवारच्या तुलनेत गुरुवारी दुपारी भरतीच्या वेळी चक्रीवादळाचा परिणाम थोडा कमी होता असं मच्छीमारांनी सांगितलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.